Once more! Once more! Once more! ओके, तर मित्रांनो तुम्ही जो आता प्रेम पाहिला, जर तुम्हाला तशा प्रकारे बर्थडे स्टेटस क्रिएट करायचा असेल तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा। तर आता आपण सुरू करूया ह्या व्हिडिओच्या एडिटिंगला। तर तुम्हाला काय करायचं हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी, तर ह्या व्हिडिओची जी बीटमॅप सेटिंग आहे ती ओपन करून घ्यायची आहे, त्यासोबत ह्या व्हिडिओची सेकंड सेटिंग पण ओपन करून घ्यायची आहे। तुम्हाला सर्व डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या, तिथून जाऊन तुम्ही व्हिडिओची बीटमॅप आणि सेकंड सेटिंग ओपन करायची। येथे आपण पहिल्यांदा बीटमॅप सेटिंग ओपन करून घेतलेलं आहे। ओपन करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला खाली प्लस चिन्ह दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं। मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला मी एक डायलॉग व्हिडिओ दिला, तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर हा डायलॉग व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या पहिल्या बीटमॅपशी यायचं आहे आणि त्या डायलॉग व्हिडिओवर क्लिक करून हे तुझं कटचं ऑप्शन त्याच्यावर दाबून इथून जो आपला डायलॉग व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करायचा आहे। त्याच्यानंतर काय करायचं, जे पण पुढचे बीटमार्क आहेत तिथून आपल्या फोटो ॲड करून घ्यायचे। तर इथे तुम्ही पहिल्या बीटमार्कला फोटो ॲड केल्यानंतर तो दुसऱ्या बीटमार्कला करायचा आहे आणि जी आपली ही तिसरी बीटमार्क आहे ती आपल्या दुसरा फोटो बदल करायचा आहे। दोनच फोटो करायच्यात, परत तसं करायचं आहे। तर आपला दुसरा फोटो ॲड केल्यानंतर परत आपल्या इथे तोच दुसरा फोटो ॲड करायचा आहे। तर मी पटकन इथे फोटो ॲड करतो। तर आपण काय करूया, पहिल्या बीटमार्कवर आल्यानंतर इथे आपण पेस्ट फोटो करून टाकूया। तर इथे तुम्ही बघू शकाल की आपले पहिले असे दोन एकसारखे आहेत आणि हे दोन एकसारखे आहेत। तर तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचे। त्याच्यानंतर हा पण शेवटपर्यंत पण आपले सेट झालेले आहेत। तर ह्या अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे, जे पण तुम्ही इथे फोटो ॲड करणार आहात, म्हणजे ज्याचा पण बर्थडे आहे त्याचा। तर ते ॲड केल्यानंतर आपल्या काय करायचं, पहिल्या बीटमार्कवर यायचं, आल्यानंतर ते जे खाली प्लस चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे। परत मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला पण मी म्हणजे 5-6 दिल PNG हॅपी बर्थडेचे, ते तुम्ही त्याच्यातलं कोणतं पण आवडेल ते तुम्ही इथे ॲड करायचे। तर आपण इथे एक ॲड करूया। तुम्हाला हे आवडले म्हणून मी हे ॲड केलं आहे। तुम्ही दुसरं पण दिलेत ते पण ॲड करू शकता, जर तुम्हाला चांगलं वाटेल ते तुम्ही ॲड करा। तर हे ॲड केल्यानंतर आपल्या शेवटला यायचं आणि हा ऑप्शन दाबून हे पण शेवटपर्यंत सेट करायचे। त्याच्यानंतर आपल्या काय करायचं आहे, इथून आता बॅक करायचे आणि आपल्या इथे सेकंड सेटिंग ओपन करून घ्यायचे। तुम्हाला पहिल्यांदा म्हणलेलं की आपले सेकंड सेटिंग पण इनपुट करून घ्यायचे। ते इनपुट करून घेतल्यानंतर तुम्हाला 3 लेअर मिळून जातील। इथे 3 लेअर मिळून गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिली लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन आहे त्याच्या एकदा क्लिक करून आपल्या बॅक करायचं आहे आणि आपण जो पण आता प्रोजेक्ट क्रिएट करत होतो तोच पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो पहिला फोटो आहे त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट बॅक करायचे। त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या फोटोला पण तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर ह्याला जसा केला तो ह्याला पण पेस्ट करायचा आहे। तिथून केल्यानंतर आपल्याला पुन्हा बॅक करायचे आणि आपल्या इथे परत सेकंड सेटिंग ओपन करून घ्यायचे आणि इथे जी आपली दुसरी लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायची, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट ऑप्शन आहे ह्याच्यावर एकदा क्लिक करतो आपल्या बॅक करायचे, दुसऱ्या लेअरचा इफेक्ट कॉपी करून आणि पुन्हा आपल्या आपली बीटमॅप सेटिंग ओपन करून घ्यायचे आणि आपला इथं जो फोटो आहे तिसरा त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट बॅक करायचे। त्याच्यानंतर आपल्या पुन्हा इथून बॅक करायचे आणि सेकंड सेटिंग ओपन करून आपली शेवटची लेअर आहे त्याच्यावर क्लिक करून इथे जे इफेक्ट आहे ते कॉपी करून आपल्या पुन्हा बॅक करायचे आणि जो पण आपला हे इथे शेवटचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे याला पेस्ट बॅक करून द्यायचे। इथे तुम्ही बघू शकाल की आपल्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट मिळून जाईल। तर हा इफेक्ट मिळून गेल्यानंतर आपल्या आता परत येते याच्या पहिल्या बीटमार्कवर आल्यानंतर त्याचे खाली प्लस चिन्ह आहे त्याच्या पुन्हा क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला मी एक इफेक्ट दिलं तो तुम्ही इथे ॲड करायचा आहे। डाउनलोड करून ॲड केल्यानंतर त्या इफेक्टवर क्लिक करून ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे। त्याच्यानंतर आपल्या शेवटला यायचं आहे, आल्यानंतर त्या इफेक्टवर क्लिक करून येतो जो कटचा ऑप्शन त्याच्यावर दाबून इथून तो इफेक्ट कट करायचा आहे आणि खालची जी आपली हे PNG बर्थडेची ॲड केली आहे ती ह्या इफेक्टच्या वर न्यायची। तर हेतून आपल्या जे आजचा हा व्हिडिओ आहे बर्थडे तो संपूर्ण रिलीज झालेला आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी या सेटिंगच्याकडे ऑप्शन दिलं त्याच्यावर एकदा क्लिक करायचं, व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचा आहे। तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो इथपर्यंत होता। तर आपण भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तो बाय बाय, जय महाराष्ट्र, थँक्स फॉर वॉचिंग।